फाटलो 1.5 म्हयनो तिलारी वन्य क्षेत्रांतल्यान गोंय महाराष्ट्र शिमे वाठारांत आयिल्लो ओंकार हत्ती शेतकऱ्यांचे बरेच लुकसाण करता। आता तो मनशांच्या लागीं येवपाक लागला। कोणाचेरय हल्लो करीत म्हूण लोकांक हुस्को। ताका सैमीक अधिवासात व्हरचो म्हूण बॉम्बे हायकोर्टात जनहित याचिका दाखल जाल्ली। बुधवारा बॉम्बे हायकोर्टाच्या कोल्हापूर सर्कीट बेंचा मुखार प्रकरण सुनावणेक आयलें। ओंकार हत्याक तात्पुरता वंतरात धाडचो तशेंच उचेले समिती स्थापन करून ताचे सैमीक अधिवासाचो योग्य निर्णय घेवचो कोल्हापूर सर्किट बेंचाचो आदेश। ओंकार हत्तीला पकडण्याच्या संदर्भात परवानगी दिलेली आहे आणि शेवटी त्याचा अधिवास कुठला असावा याबद्दल हाय पॉवर कमिटी असते आणि त्यांनी या संदर्भातला नंतर निर्णय घ्यावा असा निर्णय माननीय कोर्टाने दिलेला आहे। त्याला मुळात ताब्यात घेणं आवश्यक आहे कारण लोकांचं नुकसान होत आहे आणि त्याच्याचबरोबर हाय पॉवर कमिटीचे जे अधिकार आहेत ते वापरून तो वनतारामध्ये राहील की त्याला अन्यत्र अधिवासात पाठवायला लागेल याचा निर्णय पुढच्या काळात होणार आहे। परंतु आज तरी महत्त्वाची बाब आहे की त्याला कॅप्चर करण्याची परवानगी ही माननीय न्यायालयाने तो हा नाही आहे। काही काळापूर्वी कर्नाटकमध्ये ज्या वेळेला दुष्काळ होता त्यावेळेला ती हत्ती तिथून सिंधुदुर्गमध्ये आलेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाठवणं हे जास्त योग्य आहे असं मला स्वतःला वाटतं। प्रुडंटा खातीर साहिल नारोलकार।